हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. आजच्या लेक्चरमध्ये आपण लाईट डिपेंडंट रिॲक्शनला पूर्णतः समजून घेणार आहोत. लाईट डिपेंडंट रिॲक्शन ही ग्रॅनामध्ये होत असते आणि ग्रॅनामध्ये ऑब्वियसली थॅलाकॉइड्स असतील. थॅलाकॉइड मेम्ब्रेन हे जी कनेक्ट आहे एक ग्रॅनाहून दुसऱ्या ग्रॅनापर्यंत, त्याला फ्री चॅनलसुद्धा म्हणायचे जर डायग्रामचं ऑब्झर्वेशन कराल तर. आणि त्या थॅलाकॉइडमध्ये कॉन्टासोम्स आणि कॉन्टासोममध्ये पिगमेंट मॉलिक्यूल. ज्या पिगमेंट्सबद्दल मी मागच्याही लेक्चरमध्ये तुम्हाला सांगितले की विविध प्रकारचे कलर अराईज करणारे पिगमेंट्स या लिप मेसोफिल सेलमध्ये आपल्याला क्लोरोप्लास्टमध्ये पाहायला भेटतील. आणि त्या पिगमेंट मॉलिक्युल्स ॲक्च्युली ट्रॅप्ड सोलर एनर्जी अँड दिस सोलर एनर्जी इज कन्वर्टेड इन टू द केमिकल एनर्जी. आणि त्याच प्रोसेसला मी म्हणणार आहे फोटोकेमिकल रिॲक्शन. ओके, आपण ह्या फोटोकेमिकल रिॲक्शनचा जेव्हा अभ्यास करतो आहे तेव्हा आपल्याला लक्षात येईल की जे इलेक्ट्रॉन ट्रान्समिट होत असतात तेव्हा एनर्जी जनरेट होते. मग ती कशा पद्धतीने होणार आहे त्याचे आता तुम्हाला ह्या पुढील डायग्रामवरनं अत्यंत चांगल्या प्रकारे लक्षात येईल. तुम्ही ह्या डायग्राममध्ये पाहत असाल क्लोरोप्लास्ट आहे आणि क्लोरोप्लास्टमध्ये त्या थॅलाकॉइडची जी मेम्ब्रेन आहे त्या मेम्ब्रेनवरती काही कॅरियर मॉलिक्युल्स आहेत, इलेक्ट्रॉन कॅरियर मॉलिक्युल्स, ज्यांना आपण म्हणू शकतो की फेरोडॉक्सिन रिड्युसिंग सबस्टन्स, प्लास्टोक्युनॉन, प्लास्टोसायानिन अँड सायटोक्रोम series molecule, right? These different type of molecules are present in thylakoid membrane and they are helpful to synthesize ATP and NADPH to this type of energy. Okay, so now in last lecture we have to know about the photophosphorylation. This photophosphorylation means synthesis of ATP in presence of sunlight and chloroplast, right? So this photophosphorylation is actually take place in two way. One is a cyclic photophosphorylation and non-cyclic photophosphorylation. Cyclic and non-cyclic photophosphorylation. So please, this cyclic and non-cyclic is actually depending on emitted electron molecule is returned back on this electron is returned back to same position. That time you call as an cyclic photophosphorylation, right? तर इथे आपण पाहूया नॉन सायक्लिक पण पाहूया की नॉन सायक्लिक इट मीन्स इट्स अ emitted electron from initial stage, then this electron is not come back on the origin point, so it's a diverted to another side, means for the synthesis of energy. Okay, so now energy from the energized electron pump is H plus ion and change the NADP is into the NADPH2, right? So H plus ions are moved from high to low and turn ATP synthesis. So simultaneously you know about the one of the process as a photochemical reaction containing is the chemosynthesis. आणि त्या chemosynthesisबद्दल मी तुम्हाला अजून पुढे सांगतो, परंतु त्यासाठी आपल्याला केमिकल आयन्स मीन्स ऑस्मॉसिस होते आणि H प्लस आयन्सचं ऑस्मॉसिस होणं म्हणजेच इथे थॅलाकॉइड मेम्ब्रेनमध्ये ग्रॅनामध्ये असणाऱ्या लोअर टू हायर डायरेक्शनकडे मूव्ह होत असताना आपल्याला पाहायला मिळतील. तर केमिओऑस्मॉसिस. ओके, नाव ओके, आपण आधी सायक्लिक फोटोफॉस्फोरायलेशनबद्दल बोलूया की जर तुम्ही तुमच्या पुस्तकातनं अभ्यास करत असाल
पाहिलं असेल तर पेज नंबर 142 वरती सायक्लिक फोटोफॉस्फोरायलेशन बद्दल दाखवलेली डायग्रामॅटिकल रिप्रेझेंटेशन यालाही अंडरस्टँडिंग करा. सायमल्टेनियसली मी जी काही डायग्राम तुम्हाला शो अप केलेली आहे त्या स्लाईडवरनं सुद्धा तुम्ही अंडरस्टँडिंग करू शकतात की PS सिस्टीम 1 ह्या PS सिस्टीम 1 आणि PS सिस्टीम मीन्स यांच्याबद्दलही मी आधी बोललो तुम्हाला. फोटो सिस्टीम 1 अँड फोटो सिस्टीम 2. फोटो सिस्टीम 1 in the sense this pigment molecule is able to absorb 700 nanometer wavelength, right? 700 nanometer wavelength. That time this pigment molecule containing chlorophyll A. This chlorophyll A is a reaction center and this chlorophyll A come in exciting state and that time emit the electron, right? This electron is a transmitted toward the pyridoxine reducing substance. This electron acceptor in cyclic photophosphorylation. Pyridoxine is a ion containing protein molecule and this is a accepting electron again pass toward the pyridoxine. Then pyridoxine, this electron is passed toward the cytochrome B6. Cytochrome B6 means cytochrome is a copper containing protein molecules, cytochrome. So cytochrome B6, cytochrome F. Within this period 1 ATP is again synthesized, means pyridoxine is a pass this electron toward the cytochrome B6. That time 1 ATP is synthesized and cytochrome B6 is passed toward the cytochrome F. That time again 1 ATP is synthesized. Okay, so 2 ATP molecule is synthesized and then cytochrome F is passed toward the plastocyanin. The blue pigment molecule is present and this pigment molecule or the protein molecule, pigment नाही protein molecule, आणि ह्या प्रोटीन मॉलिक्यूलकडनं हा इलेक्ट्रॉन रिटर्न बॅक होतं PS सिस्टीम 1 कडे. ओके, अशी ही जी काही सिस्टीम रन होते याला आपल्याला म्हणायचं आहे सायक्लिक फोटोफॉस्फोरायलेशन. कारण की जिथून इलेक्ट्रॉन रिलीज झाला आहे, ओरिजिनेट झाला आहे, तिथं पुन्हा येतो आहे म्हणून त्याला आपल्याला सायक्लिक म्हणायचं आहे. विदिन दिस मुवमेंट इलेक्ट्रॉन ट्रान्सफरिंग मुवमेंट दॅट टाईम 2 ATP molecule is synthesized. 2 ATP because of ATP is a chemical energy molecule, right? So adenosine triphosphate in this form, adenosine triphosphate अशा स्वरूपातली ही जी सायक्लिक फोटोफॉस्फोरायलेशनची प्रक्रिया आहे ही त्या क्लोरोप्लास्टच्या आत असणाऱ्या पिगमेंट सिस्टीममधनं घडत आहे. आपण आता नॉन सायक्लिक फोटोफॉस्फोरायलेशनकडे जाऊया. अर्थातच नॉन सायक्लिक फोटोफॉस्फोरायलेशनमध्ये दोघं PS सिस्टीम मीन्स फोटो सिस्टीम 1 अँड फोटो सिस्टीम 2 बोथ आर इन्व्हॉल्व. ओके, in cyclic photophosphorylation only PS system 1 is involved, but in non-cyclic photophosphorylation cyclic as well as PS system 1 as well as PS system 2 both are involved. So this non-cyclic photophosphorylation is anotherly called as a zigzag mode or the Z-scheme process. Okay, so what happened in this process? ATP and NADPH2 is also synthesized in this process. In cyclic photophosphorylation only one ATP is synthesized. Okay, then again photolysis is take place in non-cyclic photophosphorylation. Photolysis means splitting of water molecule and release of oxygen, atmospheric oxygen release through this process actually. But cyclic photophosphorylation is not done, this process is not done. Okay, only non-cyclic photophosphorylation. मग पाहूया डिटेलमध्ये आपण त्याचंही स्कीमॅटिक रिप्रेझेंटेशन तुमच्या या स्लाईडमध्ये तुम्हाला दिसून येईल की जिथून
लाईट हार्वेस्टिंग युनिट आहे, ज्याला आपण पिगमेंट म्हणूया, ती इन्व्हॉल्व होते पी एच सिस्टीम 2 पासून. आणि पी एच सिस्टीम 2 पासून जेव्हा स्टार्ट होत असेल तर ह्या पी एच सिस्टीम 2 मध्ये 680 नॅनोमीटर वेवलेंथ ॲब्सॉर्ब करण्याची टेंडन्सी आहे. 680 नॅनोमीटर wavelength is absorbed through this pH system 2. Okay, that time electron is emitted. पुन्हा तिथं एक्साइटिंग स्टेट जनरेट होईल, इलेक्ट्रॉन ट्रान्सफर होईल आणि तो इलेक्ट्रॉन सगळ्यात आधी इथे जो घेतो तो क्युनॉन, प्लास्टो क्युनॉन, this type of protein molecule accept this electron and again pass toward the next cytochrome series. So plastoquinone pass to the quinone, quinone is passed to the cytochrome series containing B6 and cytochrome F. Within this cytochrome series, one ATP molecule is synthesized and this electron is passed toward the plastocyanin. This plastocyanin is charged and passed toward the pH system 1. प्लास्टोसायनिनचं काम आहे पी एच सिस्टीम 1कडे पोहोचतं करायचं आहे त्या इलेक्ट्रॉनला, बरोबर आहे. आणि तो इलेक्ट्रॉन आता पुन्हा ओरिजिनेट प्लेसला जात नाही, म्हणून याला आता पुढे डायव्हर्शन मिळतं आहे आणि ते पी एच सिस्टीम 1ला कंबाईन होतो. तो इलेक्ट्रॉन पुन्हा ती पी एच सिस्टीम 1 एक्साइटिंग होऊन तो फेरोडॉक्सिन रिड्युसिंग सबस्टन्सकडे पास करतोय तो इलेक्ट्रॉन, राईट. त्यावेळेत इथे सायमल्टेनियसली एक महत्त्वाची प्रोसेस होते प्लॅन्टच्या लीपमध्ये, ती म्हणजे ॲब्सॉर्बिंग वॉटर मॉलिक्यूल इज अ स्प्लिट. इट्स अ split in thylakoid membrane. That time H plus ion is a generate and oxygen is a release in atmosphere. This here H plus ion is a combined with the NADP. NADP means pyridoxine reducing substance. Electron is passed to NADP, निकोटीनना अमाइड डायन्यूक्लियोटाइड फॉस्फेट याकडे तो इलेक्ट्रॉन पास होतोय, तेव्हा त्याचं रिडक्शन होऊन H प्लस आयन्स त्याला कंबाईन होत आहेत आणि तिथं तो NADPH2 म्हणून जनरेट होतोय. असा हा NADPH2 जेव्हा इथे तयार होतोय त्यावेळेस हा फुल्ली चार्ज एनर्जी चार्ज मॉलिक्यूल हा आता पुढे वापरला. म्हणून इथे एक महत्त्वाची गोष्ट पुन्हा लक्षात घ्या, 2 ATP सायक्लिक फोटोफॉस्फोरायलेशनमध्ये तयार होत आहे, तर इथे एक NADPH2 आणि एक ATP सिंथेसाइज होते. ओके, फोटोलायसिस जे होते ते नॉन सायक्लिक फोटोफॉस्फोरायलेशनमध्ये होते, सायक्लिकमध्ये फोटोफॉस्फोरायलेशन होत नाही. कारण की डिस्टिंग्विशिंग फीचर हे तुम्हा आपल्याला माहिती असले पाहिजे. मे बी असा प्रश्न बोर्डाच्या परीक्षेत येऊ शकतो किंवा तुम्हाला पुढे जाऊन जी काही एक्झाम द्यायची आहे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम, तर तेव्हा तुम्हाला हा फरक लक्षात आला पाहिजे की व्हॉट इज द डिफरन्स इन सायक्लिक अँड नॉन सायक्लिक फोटोफॉस्फोरायलेशन. ओके डिअर स्टुडंट, सो नाव very significant process is conduct inside the plant because of atmospheric oxygen. This oxygen is required to all living animals, and that time this oxygen is a release from leaf through this process. म्हणून फार महत्त्वाची प्रक्रिया आणि जी रिक्वायर्ड फूड सिंथेसाइजसाठी पुढची जी काही हाफ रिॲक्शन बाकी, आपण आता लाईट रिॲक्शन शिकलो, आता डार्क रिॲक्शन जेव्हा शिकू तर त्या डार्क रिॲक्शनमध्ये रिक्वायर्ड एनर्जी जी काही पाहिजे केमिकल एनर्जी, ती ह्या केमिकल एनर्जीचा वापर ATP इन द सेन्स ॲडिनोसाइन ट्रायफॉस्फेट आणि NADPH2 यांचा वापर ह्या डार्क रिॲक्शनमध्ये होणार आहे. ओके, क्लिअर. पुन्हा एक सिग्निफिकंट महत्त्वाची गोष्ट आता आपल्याला लक्षात येईल इथे की ही जी आहे ही डे टाईममध्ये होणारी प्रक्रिया आहे. जेव्हा स्टोमॅटा ओपन असतात, गॅसेस एक्सचेंज होत आहेत, तर ऑक्सिजन बाहेर निघतो आहे आणि कार्बन डायऑक्साईड आत घेतला जातो आहे. पण घेतला गेलेला कार्बन डायऑक्साईड आता डे टाईममधील त्या ग्रॅनाकडे नाही जाते, तो स्ट्रोमामध्ये ॲक्युमुलेट होतो आहे आणि स्ट्रोमा त्याचा वापर फूड सिंथेसायझिंगसाठी करणार, त्याचं रिडक्शन होईल आणि तेव्हा तिथे
फूड सिंथेसाइज होणार आहे तेही शिकणार आहोत आपण हळूवार पुढे. ओके. सो नाऊ लाईट डिपेंडंट रिॲक्शन मीन्स किमिओऑस्मॉसिस. मी बोललो तुम्हाला की किमिओऑस्मॉसिस मी पुढे शिकवतो तुम्हाला, सांगणार आहे की ही एक महत्त्वाची प्रक्रिया आहे जी एनर्जी मॉलिक्यूल तयार करून देण्यासाठी महत्त्वाची ठरते, की जशा पद्धतीने दिस लॉस एनर्जी कॅन बी यूज टू फॉर्म ATP फ्रॉम ADP. Obviously ADP means adenosine diphosphate combined with inorganic phosphate. That time one ATP is synthesized. So now here how this ATP is synthesized? That time hydrogen pump ion is work here. Hydrogen pumping. कारण की जेव्हा जेव्हा इथे वॉटर मॉलिक्यूलचं स्प्लिट होतं आहे तो हायड्रोजन जनरेट होतो आहे आणि पूर्णतः हायड्रोजन हे NADPH2लाच NADPलाच कंबाईन होतील असं नाही, तर काही हायड्रोजन मॉलिक्यूल जे रिलीज झालेले आहेत ते ॲक्युमुलेट होत आहेत एका ठिकाणी आणि म्हणजेच ग्रॅनामधल्या लोअर डिस्कमध्ये लोअर थॅलाकॉइड मेम्ब्रेनमध्ये ते ॲक्युमुलेट होत आहेत आणि तिथे होणारा हायड्रोजन पंपिंग जो आहे तो इथे काम करतो आहे की ATP सिंथेसाइज करण्याचा. तुमच्याच टेक्स्टबुकमध्ये पेज नंबर 141वरती याचे डायग्रामॅटिकल रिप्रेझेंटेशन दिलेले आहे. ओके. वन सिंगल थॅलाकॉइड मेम्ब्रेन surrounded by the stroma. In this the F0 and F1 is a channel to pass the H plus ion. One H plus molecule is enter in a thylakoid membrane, means above thylakoids are move pass toward this lower side of thylakoid, and that time all number of H plus ions is accumulated. म्हणजेच आपल्याला इथं ऑस्मोसिस म्हणून पण बोलता येईल. ऑस्मोसिसची डेफिनेशन तुम्हाला माहिती असेल की लोअर कॉन्सन्ट्रेशन टू द आयन्स ऑर मॉलिक्युल्स आर ट्रान्सफर फ्रॉम लोअर कॉन्सन्ट्रेशन टू हायर कॉन्सन्ट्रेशन थ्रू सेमी परमिबल मेम्ब्रेन. ओके. अशा स्वरूपात इथे ATP तयार होत असतात. Light dependent reaction. The electron are transferred to the stroma of the chloroplast. To do this, an electron carrier molecule called NADP is used here, right? Because NADP is combined with the two exciting electron and hydrogen ions to becoming NADPH. NADPH will be and play a role in the light independent reaction. Clear out? I hope हे लक्षात येत असेल. आता आपण थोडं पुढे भागामध्ये पाहूया की इथे लाईट रिॲक्शन जी काही आहे ती संपत आहे, अर्थात की सायक्लिक आणि नॉन सायक्लिक सोबत इथे आपल्या लक्षात येईल की ATP आणि NADPH2 हे केमिकल एनर्जी मॉलिक्यूल तयार होत आहेत. आता पुढे ह्या फोटोलायसिसबद्दल थोडी अजून एक्स्ट्रा माहिती घेऊया. टू रिप्लेस द लॉस इलेक्ट्रॉन मॉलिक्यूल ऑफ वॉटर आर स्प्लिट इन द फर्स्ट photosystem. दिस रिॲक्शन इज कॉल्ड फोटोलायसिस. ऑब्वियसली मी आधी पण बोललो तुम्हाला, त्याला आपल्याला काय म्हणायचं आहे, फोटोलायसिस. देन नेक्स्ट द ऑक्सिजन इज अ लिबरेट means release in it by the photosynthesis made from oxygen in water. आणि हीच गोष्ट विविध प्रकारचे सायंटिस्ट लोकांनी सुद्धा प्रूव्ह करून दिलेलं आहे की ऑक्सिजन जो काही ॲटमॉस्फिअरमध्ये येतो आहे, कारण की कार्बन डायऑक्साईड हा एक वॉटर रॉ मटेरियल आहे, एक वॉटर रॉ मटेरियल आहे. मग वॉटरमधनं ऑक्सिजन येतो आहे का कार्बन डायऑक्साईडमधनं येतो आहे ते प्रूव्ह करून देणारे हिल रिॲक्शनसुद्धा महत्त्वाची आहे. इथे आपण त्या हिल रिॲक्शनच्या मदतीने सुद्धा हे समजून घेतलं असतं की कशा पद्धतीने ऑक्सिजन हा वॉटर मॉलिक्यूलमधनं रिलीज होतो आहे. ओके. द ऑक्सिजन प्रोड्यूस बाय फोटोलायसिस is released into the air and supply the oxygen we breathe. म्हणजे आपण जे काही ऑक्सिजन घेतो ऑब्वियसली ते प्लॅन्टच्या आत होणाऱ्या फोटोलायसिस प्रक्रियेतूनच होतो आहे. द इलेक्ट्रॉन आर रिटर्न टू क्लोरोफिल. द हायड्रोजन आयन
are pumped into thylakoid and where they accumulate in higher concentration. ओके, ह्या डायग्राममधनं तुम्हाला एक महत्त्वाची अजूनही महत्त्वाची गोष्ट दिसेल, ती म्हणजे ज्या विविध प्रकारचे बबल्स प्लांटच्या लीफवरती आलेले ते ॲक्वॅटिक प्लांटमध्ये पाहायला भेटतील आपल्याला. ॲक्वॅटिक प्लांटमध्ये जर तुम्ही बऱ्याच वेळेस ऑब्झर्वेशन केलं तर तुम्हाला बबल्स येताना दिसतात पाण्याच्यावरती, किंवा जे ॲक्वॅटिक प्लांट्स असतील त्यांच्या सरफेसवरती एअर बबल्स असतील. ओके, सो दिस एअर बबल इंडिकेट ॲज अ ऑक्सिजन इज रिलीज थ्रू प्लांट बॉडी. Now summarize this reaction as the absorption of light energy by chlorophyll take place in thylakoid. You know, split water molecule called photolysis. Oxygen combined with other oxygen to produce oxygen molecule which is given off as a byproduct. म्हणून त्या photosynthesis process चा byproduct आहे. Hydrogen produced by splitting of water is attached to a hydrogen carrier, means NADP is converted into the NADPH2, and then energy from excited electron is used take to formation of ATP. I think इथे आपला हा पूर्णतः, I think in the sense completely this light reaction is completed here, and then start with the dark reaction, means light independent reaction or biochemical reaction. तीन पद्धतीने नाव सांगतोय, लक्षात घ्या. डार्क रिॲक्शन, लाईट इंडिपेंडंट रिॲक्शन और बायोकेमिकल रिॲक्शन. हे एकाच अर्थाने इथे आपण वापरू शकतो. तर ती पुढची प्रक्रिया जी स्ट्रोमाच्या मदतीने होणार आहे, स्ट्रोमा कंडक्ट करणारी ही प्रक्रिया. आधीची झाली ती लाईट रिॲक्शन ग्रॅनाने कंडक्ट केली, तर डार्क रिॲक्शन क्लोरोप्लास्टमध्ये असणाऱ्या स्ट्रोमा, कारण की स्ट्रोमाकडे विविध प्रकारचे बरेचसे एन्झाईम्स आहेत आणि तिथे ही फूड सिंथेसायझिंगची एक्झॅक्ट प्रोसेस इथे होणार आहे. कळते? सो ॲटमॉस्फेरिक मीन्स CO2 पुट into organic molecule called carbon fixation. Here carbon fixation is take place through carbon dioxide. Atmospheric carbon dioxide is entering plant body and it's accumulating in this process. Does not require light but much have ATP and NADPH which are produced by light dependent reaction. ह्या ऑलरेडी आपण शिकलेलो आहे की कशा पद्धतीने ATP आणि NADPH2 is synthesized in light reaction process. And now next is a Kelvin cycle. This Kelvin cycle is a very popular because food is synthesizing through this process, and this process is firstly invented by Melvin Calvin. Melvin Calvin is awarded by Nobel Prize. Okay, so team of Melvin Calvin is work on different type of plants. Firstly work on chlorella. This chlorella is unicellular algae, and how food is synthesized in this algae through this photosynthesis process is conducted by his own experiment and prove how to photosynthesis workful, how food is synthesized and take place in stroma of chloroplast. Okay, now light independent reaction or the Kelvin cycle. Here Kelvin cycle जे काही आपण अभ्यासणार आहोत आता, ही केल्विन सायकल तुमच्या टेक्स्टबुक आपल्या टेक्स्टबुकमध्ये पेज नंबर 144 वरती पूर्णतः रिप्रेझेंटेशन केलेलं आहे की कशा पद्धतीने डिफरंट टाईप ऑफ
इंटरमिडिएट मॉलिक्युल्स फॉर्म होत आहेत आणि महत्त्वाचा उद्दिष्ट जो आहे तो ग्लुकोज कशा पद्धतीने ग्लुकोज मॉलिक्यूल सिंथेसाइज होतो आहे ते सुद्धा आपण त्यात पाहणार आहोत. ओके, सो द केल्विन सायकल कन्स्ट्रक्ट G3P a sugar means glucose molecule glucose 3-phosphate using carbon from atmospheric carbon dioxide, electron as a H plus from NADPH and energy from ATP. यांचा वापर प्रत्येकाचा इथं होतो आहे त्या डार्क रिॲक्शन जी स्ट्रोमामध्ये कंडक्ट होते आणि त्यावेळेस तिथे फूड सिंथेसाइज होणार आहे. ओके, नाउ एनर्जी रिच शुगर इज देन कन्वर्टेड इनटू द ग्लुकोज. ती कशा पद्धतीने होते जर तुमचं सगळ्यांचं लक्ष असेल तर आपण केल्विन सायकल तुमच्या ह्या पुस्तकावरती दाखवलेल्या रिप्रेझेंटेशनमधनं सुद्धा तुम्ही समजू शकतात. ओके, पाहूया त्या रिॲक्शनकडे ऑब्झर्व करा, फार महत्त्वाचं आहे. RuBP is one of the molecule is universally this molecule is present in lot of quantity in each and every plant body because this molecule is only one molecule is important to accept the carbon dioxide. Accepting carbon dioxide, atmospheric carbon dioxide is accepted by RuBP, but this RuBP is take a help from Rubisco. This enzyme is again present in lot of quantity in atmosphere. Each and every plant containing Rubisco enzyme, because this Rubisco enzyme is helpful to reacting carbon dioxide with RuBP. रायबुलोज बीस फॉस्फेट असा RuBPला म्हणूया आपण. आणि रुबिस्को म्हणजेच काय, रायबुलोज बीस कार्बॉक्झिलेज या नावाचा जो एन्झाईम आहे हा फार महत्त्वाचा एन्झाईम आहे. अर्थ सरफेसवरती कोणताही एन्झाईम इतका नसेल तेवढ्या क्वांटिटीमध्ये, तेवढ्या जास्त क्वांटिटीमध्ये हा रुबिस्को एन्झाईम आहे. कारण की प्लॅन्ट्स हे इकोसिस्टीममधनं प्लॅन्ट्स हे काय आहेत, प्रोड्युसर आहे आणि फूड प्रोड्युसर असल्यामुळे त्यांनी जे काही फूड प्रिपरेशन करायचे त्यावेळेस रिक्वायर्ड असणारा एन्झाईम, कारण की कार्बन डायऑक्साईडचंच रिडक्शन होऊन H प्लस आयनला ॲक्सेप्ट करून हा इथे तयार करतो आहे तो म्हणजे शुगर मॉलिक्यूल. तो तुम्ही आपण या प्रोसेसमधनं नक्कीच शिकणार आहोत. आज आपण इथे थांबूया, पण केल्विन सायकल जी आहे ती उद्याच्या लेक्चरमध्ये डिटेलमधनं आपण शिकून घेणार आहोत. ओके, काही अडचण असेल तर नक्की व्हॉट्सॲप करा, विचारून घ्या, जेणेकरून काहीही अडणार नाही आणि टॉपिक क्लिअर होईल. सो टेक केअर, गुड बाय.